तर मराठवाड्याला वाढत्या तापमानाच्या झळा सोसाव्या लागतात आणि विभागामध्ये कमाल तापमान आता 40 ते 42 अंशांच्या आसपास नोंदवले जात आहे। त्याचा परिणाम हा जलसाठ्यांवर होतोय। विभागातल्या 92 गावं वाड्यांमधल्या 156 टँकरनं पाणी पुरवठा सुरू झालेला आहे। तर इकडे मे महिना लागल्यामुळे हा आकडा आणखी वाढत चाललाय। छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर या 3 जिल्ह्यांमध्ये गावांमध्ये सध्या तीव्र पाणी टंचाई दिसते। टँकर सुरू आहेत। 36 वाड्यांचा यामध्ये समावेश आहे आणि 3 लाख नागरिकांना टँकरच्या पाण्यावर तहान भागवावी लागते। मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक 115 टँकर सध्या सुरू आहेत। तर संभाजीनगरमध्ये टँकरसाठी 37 टँकर व्यतिरिक्त 47 म्हणून असे 84 विहिरींचं अधिग्रहण केलेलं आहे। तर जालन्यामध्ये 42 आणि लातूरमध्ये 24 विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलेलं आहे। तर उर्वरित जिल्ह्यासह 268 विहिरी या ताब्यात आहेत। 156 खासगी, 5 शासकीय टँकरनं सध्या पाणी पुरवठा सुरू आहे।